welcome you all in your favorite channel, Let's Learn Simply. Today we are going to learn about punctuation mark. There are different types of punctuation marks in English language, but we don't know where and when to use them. So in this video, we are going to learn how to use the punctuation marks correctly. So let's start with our topic. तर आज आपण शिकणार आहोत punctuation marks. So what is mean by punctuation marks? Punctuation marks are indicators that are used in written text to separate sentences or a part of sentence from another in order to give clear meaning, mode and tone of sentence. मग कोणत्याही वाक्याला जर पूर्ण अर्थ द्यायचा असेल, त्याचा टोन समजून घ्यायचा असेल आणि एखादं वाक्य दुसऱ्या वाक्यापासून किंवा वाक्याचा एखादा भाग दुसऱ्या वाक्याच्या भागापासून वेगळा करायचा असेल तर त्यासाठी आपण काय करतो? पंक्च्युएशन मार्क्स वापरतो. यालाच मराठीमध्ये विरामचिन्ह असे म्हटले जाते. मग अशी वेगवेगळ्या प्रकारची विरामचिन्ह म्हणजेच पंक्च्युएशन मार्क्स आपल्या लँग्वेजमध्ये आहेत. त्यापैकी जे 5 आहेत ते आज आपण बघणार आहोत. ते कोणते आहेत? एक आहे फुल स्टॉप, सेकंड आहे क्वेश्चन मार्क, थर्ड आहे एक्सक्लेमेशन मार्क, फोर्थ आहे कॉमा आणि फिफ्थ आहे सेमिकोलन. तर मग आपण अगोदर बघूया की फुल स्टॉप काय आहे आणि केव्हा वापरला जातो. तर फुल स्टॉप इज यूज्ड टू मार्क द एंड ऑफ अ डिक्लेरेटिव्ह ऑर इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. कोणत्याही प्रकारचं विधानात्मक वाक्य जे आहे ते वाक्य संपल्यानंतर त्याच्या शेवटी फुल स्टॉपचा वापर केला जातो. फुल स्टॉप वापरल्यानंतर ते वाक्य पूर्ण झालं आहे असाही त्याचा अर्थ होतो आणि त्या वाक्याचा अर्थही व्यवस्थित लागतो. फॉर एक्झाम्पल, दिस इज माय बाईक, ही गाडी माझी आहे. याच्यानंतर आपण फुल स्टॉप दिलेला आहे म्हणजेच हे वाक्य पूर्ण आहे आणि याचा अर्थही आपल्याला पूर्ण लागतो आहे. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल, माय नेम इज अद्वैत, माझं नाव अद्वैत आहे. आता या वाक्यानंतरही फुल स्टॉप आहे कारण याचा आपल्याला अर्थही पूर्ण लागतो आहे आणि वाक्यही पूर्ण आहे. मग अशा प्रकारे कोणत्याही वाक्याच्या शेवटी आपण काय करतो? फुल स्टॉप लावतो कारण त्याचा अर्थ आपल्याला पूर्ण लागत असतो. नंतर सेकंड यूज काय आहे बघूया. टू सेपरेट डेट फ्रॉम इयर. जेव्हा आपण डेट लिहित असतो तेव्हा ती डेट इयरपासून वेगळी करायची असेल तर त्याच्यामध्ये आपण फुल स्टॉप देतो. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे 14 फुल स्टॉप 01 फुल स्टॉप 1989 फुल स्टॉप. म्हणजेच या 3 ज्या तारखा आहेत, जी तारीख आहे, महिना आहे आणि इयर आहे, ते आपल्याला वेगळं करायचं आहे एकमेकांपासून म्हणून आपण काय दिलेलं आहे? फुल स्टॉप दिलेला आहे. त्यानंतर आहे आफ्टर ॲब्रिव्हिएशन्स ऑफ नेम्स, टायटल्स, डिग्रीज. म्हणजे जेव्हा कोणत्याही प्रकारची डिग्री किंवा एखादं टायटल असेल किंवा कोणाचं नाव असेल त्याचं जेव्हा शॉर्ट फॉर्म करून लिहिलं जातं तेव्हाही त्याच्यामध्ये काय दिलं जातं? फुल स्टॉप दिला जातो. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल बघूया, खाली लिहिलं आहे फुल स्टॉप ED. मग याचा अर्थ काय होतो? B.ed आणि त्याचा लाँग फॉर्म होतो बॅचलर ऑफ एज्युकेशन. मग आता हे बॅचलर ऑफ एज्युकेशन जो लाँग फॉर्म आहे त्याचा शॉर्ट फॉर्म आपण B आणि ED लिहिलेला आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये काय केलं आपण? फुल स्टॉप देऊन ते वेगळं केलेलं आहे. त्यानंतर DR डॉट. मग आता याचा लाँग फॉर्म काय होतो? डॉक्टर. मग डॉक्टर पूर्ण शब्द लिहिण्याऐवजी आपण शॉर्ट फॉर्म केलेला आहे आणि मध्ये डॉट दिलेला आहे. मग अशाच प्रकारे आपल्या नावाचा शॉर्ट फॉर्म करतानाही आपण करू शकतो. सपोज माझं नाव आहे उमा मेढे, मग मला ते लिहायचं U डॉट मेढे. म्हणजे मध्ये जो डॉट किंवा फुल स्टॉप दिला आहे त्याच्यावरून कळतं की U हे माझं इनिशियल आहे, म्हणजे माझ्या नावाचं इनिशियल आहे आणि नंतर माझं आडनाव आहे. मग अशा प्रकारे आपण 3 ठिकाणी फुल स्टॉपचा वापर करू शकतो. त्यानंतर आहे क्वेश्चन मार्क. मग क्वेश्चन मार्क आपण कुठे वापरणार आहोत? क्वेश्चन मार्क इज यूज्ड ॲट द एंड ऑफ ऑल टाईप्स ऑफ क्वेश्चन्स. कोणत्याही प्रकारचा जर प्रश्न विचारलेला असेल तर त्याच्या शेवटी आपण काय करणार आहोत? क्वेश्चन मार्क देणार आहोत. फॉर एक्झाम्पल, हाऊ आर यू. आता सपोज आपल्याला कोणीतरी विचारले हाऊ आर यू, तर तो प्रश्न आहे म्हणून त्याच्या मागे काय येतो? क्वेश्चन मार्क येतो. मग जर आपल्याला परीक्षेमध्ये एखादं वाक्य दिले जाईल आणि सांगितलं जाईल की याच्यामध्ये तुम्ही पंक्च्युएशन मार्क्स वापरायचे आहेत आणि जर समजा तो क्वेश्चन असेल तर आपल्याला काय करायचं आहे? शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचं आहे. सेकंड एक्झाम्पल, वेन इज शी कमिंग. ती केव्हा येणार आहे? हा पण प्रश्न आहे आणि म्हणून इथे काय आहे? क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की क्वेश्चनच्या शेवटी आपण काय करणार आहोत? क्वेश्चन मार्क यूज करणार आहोत. प्रश्न काय आहेत? 2 प्रकारचे असतात. एक असतो WH क्वेश्चन, म्हणजेच हाऊ, वेन, वेअर, व्हॉट, व्हाय यासारख्या WH शब्दाने
प्रश्नार्थक शब्दाने जर क्वेश्चनची सुरुवात होत असेल तर त्याच्यानंतर आपण क्वेश्चन मार्क देणार आहोत. त्यानंतर दुसरा टाईप आहे येस नो क्वेश्चन, की ज्या प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने होते आणि त्याचं उत्तर येस किंवा नोमध्ये असतं, अशा प्रश्नाच्या शेवटी आपण काय करणार आहोत, क्वेश्चन मार्क वापरणार आहोत. नेक्स्ट आहे एक्सक्लेमेशन मार्क. Exclamation mark is used at the end of an exclamation to express sorrow, joy, shock, praise and wonder. सो कोणत्याही प्रकारच्या भावना ज्या आहेत, लाईक दुःख असेल, आनंद असेल, आश्चर्य असेल किंवा कोणत्याही प्रकारची विनंती असेल, या सगळ्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण काही विशिष्ट प्रकारचे शब्द किंवा वाक्य वापरतो आणि तेच असतात आपले एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस किंवा एक्सक्लेमेटरी वाक्य, ज्याला मराठीमध्ये उद्गारवाचक वाक्य असं म्हटलं जातं. आणि ते दर्शवण्यासाठी एक चिन्ह असतं, त्याला एक्सक्लेमेटरी मार्क म्हणजेच उद्गारवाचक चिन्ह असं म्हटलं जातं. मग आता आपण एक्झाम्पल बघूया. व्हॉट अ ब्युटिफुल गर्ल शी इज. मग या वाक्यामध्ये आपण एका मुलीची स्तुती केलेली आहे, तिच्या सौंदर्याची स्तुती केलेली आहे आणि म्हणून त्याच्या शेवटी काय आलेलं आहे, एक्सक्लेमेशन मार्क आहे. मग जेव्हा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, एखादं वाक्य देऊन सांगितलं जातं की हे वाक्य, एकतर वाक्याचा प्रकार ओळखायचा असतो किंवा पंक्च्युएशन मार्क द्यायचा असतं. आणि सपोज जर हे वाक्य असे असेल, व्हॉट अ ब्युटिफुल गर्ल शी इज, मग याच्यामध्ये काय पंक्च्युएशन मार्क देणार आहोत आपण, तर एक्सक्लेमेशन मार्क आपल्याला द्यायचा आहे. का? कारण हे वाक्य एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे. का? कारण वाक्याची सुरुवात वॉटने झालेली आहे आणि वाक्याच्या शेवटी काय आहे, सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. म्हणून हे वाक्य एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे आणि म्हणून त्याच्या मागे काय, शेवटी काय येणार आहे, एक्सक्लेमेटरी मार्क येणार आहे. त्यानंतरचं सेंटेन्स आहे हाऊ स्ट्रेंज इट इज. आता या वाक्याची सुरुवात हाऊने झालेली आहे आणि वाक्याच्या शेवटी काय आहे, इज आहे. म्हणजे हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे आणि म्हणून या वाक्याच्या शेवटी आपण काय देणार आहोत, एक्सक्लेमेशन मार्क देणार आहोत. म्हणजे जेव्हा आपल्याला एक्सक्लेमेशन मार्क वापरायचं असेल तेव्हा ते वाक्य ओळखणं गरजेचं आहे. कारण वाक्य एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल तरच आपण एक्सक्लेमेशन मार्क देऊ शकतो आहे. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स ओळखण्यासाठी काय आहे, एक आहे वाक्याची सुरुवात वॉट किंवा हाऊ या दोनपैकी एका शब्दाने झालेली पाहिजे आणि वाक्याच्या शेवटी काय पाहिजे, सहाय्यकारी क्रियापद पाहिजे. तरच आपण त्या वाक्याच्या शेवटी काय वापरू शकतो, एक्सक्लेमेशन मार्क वापरू शकतो. नेक्स्ट आहे कॉमा. इट इज यूज टू सेपरेट वर्ड्स, फ्रेजेस, क्लॉजेस, क्वेश्चन टॅग्स, रिपोर्ट स्पीच फ्रॉम डायरेक्ट स्पीच. म्हणजेच कोणत्याही वाक्यातील काही शब्द असतील, फ्रेजेस असतील किंवा क्लॉजेस असतील, ते वेगळे करण्यासाठी आपण काय करतो, कॉम्याचा वापर करतो, ज्याला मराठीमध्ये स्वल्पविराम असं म्हटलं जातं. किंवा क्वेश्चन टॅग असेल तर तिथेही आपण कॉमा यूज करतो. त्यानंतर रिपोर्ट स्पीच आणि डायरेक्ट स्पीच हे जे असेल त्यामध्ये आपण हे दोन गोष्टी एकमेकांपासून वेगळ्या करण्यासाठी आपण काय करतो, कॉमा यूज करतो. फॉर एक्झाम्पल बघूया. आय हॅव अ बायसिकल, कॉमा 2 बाईक्स अँड अ कार. आता या वाक्यामध्ये 3 गोष्टींबद्दल माहिती सांगितली. माझ्याकडे काय काय आहे, अ बायसिकल, 2 बाईक्स अँड अ कार. आता 3 गोष्टी सांगितल्या आहेत पण त्या 3ही गोष्टी काय आहेत, एकमेकांपासून वेगळ्या आहेत आणि म्हणूनच आपण काय केलं, हे दाखवण्यासाठी आपण बायसिकल नंतर कॉमा यूज केलेला आहे. त्यानंतर ही इजंट कमिंग, कॉमा इज ही. मग यामध्ये हा क्वेश्चन टॅग आहे आणि म्हणून पहिलं जे आपलं वाक्य आहे ही इजंट कमिंग, हे आपण क्वेश्चन टॅगपासून वेगळं करण्यासाठी काय केलं, मध्ये कॉम्याचा यूज केलेला आहे आणि याला मराठीमध्ये स्वल्पविराम असं नेक्स्ट आहे सेमिकोलन. इट इज यूज्ड वेन अ ग्रेटर पॉज इज रिक्वायर्ड. इट इज यूज टू सेपरेट द क्लॉजेस ऑफ कंपाऊंड सेंटेन्सेस. मग याचा अर्थ काय होतो, एखाद्या वाक्यामध्ये जर आपल्याला पॉज घ्यायचा असेल, मोठा पॉज घ्यायचा असेल, म्हणजेच थोडं थांबायचं असेल तर आपण काय करतो, सेमिकोलनचा यूज करतो. जे कंपाऊंड सेंटेन्सेस आहेत म्हणजे संयुक्त वाक्य आहे, त्यामध्ये काय असतं, छोटी छोटी वेगवेगळी वाक्य असतात आणि ते एकत्र केले जातात आणि मग त्या वाक्याचा अर्थ लागतो, त्याला संयुक्त वाक्य किंवा कंपाऊंड सेंटेन्स म्हणतात. मग ही जी छोटी छोटी वाक्य आहे, क्लॉजेस आहे, हे एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी आपण काय करतो, सेमिकोलनचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल बघूया. शी लव्ह स्टडिंग आणि मग आपण सेमिकोलन दिलेला आहे आणि त्यानंतर पुढचं वाक्य आहे शी कांट गो फॉर पिकनिक. मग आता आपल्याला या 2 वाक्यांमध्ये पॉज घ्यायचा आहे बोलताना थोडासा, म्हणून आपण काय केलं, शी लव्ह स्टडिंग नंतर सेमिकोलन देऊन मग आपण पुढचं वाक्य लिहिलेलं आहे. म्हणजेच त्या दोन्ही वाक्यांचा अर्थही लागतो आणि त्यामध्ये थोडासा पॉजही येतो. शी लव्ह स्टडिंग, शी कांट गो फॉर पिकनिक.
तिला अभ्यास आवडतो आणि म्हणूनच ती काय करेल, ती पिकनिकला जाणार नाही. मग अशा प्रकारे आपण आपल्याला वाक्यामध्ये जर पॉज घ्यायचा असेल तर आपण काय करतो, सेमिकोलनचा यूज करतो. थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ. आय होप यू अंडरस्टँड द टॉपिक वेल. If you have any doubt, you can ask me in comment box. In this video, we have learned 5 punctuation marks and their uses. In next video, we will learn some different punctuation marks and their uses. If you like the video, hit the like button. If you are new here, don't forget to subscribe the channel. Press the bell icon and get the notification of new video. Do not forget to share the video with students. Thank you.